तेल्हारा तालुक्यातील हिवरखेड येथे नगरपंचायतीचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर असून नगरपंचायतीवर स्थगिती आली असताना आमदार प्रकाश भालसाकडे यांना भेटलेल्या सर्वपक्षीय शिष्टमंडळाला आश्वासन देताना हिवरखेड नगरपरिषद किंवा नगरपंचायत ची मागणी नाव गावकऱ्यांची असेल ती मागणी पूर्ण करणार असल्याची ग्वाही त्यांनी शिष्टमंडळाला दिली आहे। त्यामुळे हिवरखेड येथे नगरपरिषद होण्याचा प्रश्न लागल्याचे बोलले जात आहे। गेल्या 23 वर्षापासून हिवरखेड येथे नगरपंचायत किंवा नगरपरिषद होण्याकरिता सतत प्रयत्न सुरू आहेत। यासाठी येथे अनेक आंदोलने उपोषणे करण्यात आली तर अनेक माजी सरपंचांनी पदावर असताना देखील हिवरखेड नगरपंचायत किंवा नगरपरिषद होण्याकरिता ग्रामपंचायतीचे ठराव शासनाकडे पाठविलेले आहेत। त्याची फलश्रुती म्हणून गेल्या काही दिवसांपूर्वी शासनाकडून हिवरखेड नगरपंचायतीची प्राथमिक उद्घोषणा करण्यात आली होती, मात्र त्यावर गावातील काही नागरिकांनी लेखी आक्षेप नोंदवल्यामुळे शासनाकडून परत स्थगिती देण्यात आली। आमदार प्रकाश भालसाकडे यांचे नगरपंचायत स्थगितीबाबतचे पत्र सोशल मीडियावर व्हायरल झाल्यामुळे येथील सर्वपक्षीय शिष्टमंडळ तथा व्यापारी संघटनेचे पदाधिकारी व पत्रकार बांधव हे आमदार प्रकाश भालसाकडे यांच्या भेटीसाठी अकोट येथे गेले असता आमदार भालसाकडे यांनी शिष्टमंडळाचे म्हणणे ऐकून घेऊन हिवरखेड वासियांना हमी दिली आहे की नगरपंचायत किंवा नगरपरिषद करण्यास आम्ही कटिबद्ध असून त्यावर तात्काळ उचित कार्यवाही करणार असल्याची ग्वाही उपस्थितांसमोर दिली। यावेळी संदीप इंगळे, सुलभाताई रमेश दुतोंडे, मनीष भुडके, अनिल कराडे, किरण सेदानी, बाळासाहेब नेरकर, सदिकभाई, मिरिंद भोपळे, आनंद बोहरा, लालाभाऊ सदानी, मुन्ना माधानी, श्यामशील भोपळे, राजूभाई चांडक, सुनील इंगळे आदी बहुसंख्य मान्यवर व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते। MCN न्यूज करिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड। सर्व व्यापारी मंडळी, गावकरी मंडळी, सर्व पत्रकार बांधव, सर्व सामान्य कार्यकर्ते, हे सर्व आदरणीय आमदार साहेब यांना भेटण्यासाठी आज आपण इथे काही मुद्दे घेऊन ती मागणी रेटिंग नव्हे तर आपल्याला पूर्ण करायचीच आहे हे आश्वासन घेऊनच आम्हाला इथून आता बाहेर निघायचं आहे। ती मागणी म्हणजे बऱ्याच वर्षापासून रखडलेलं नगरपंचायत किंवा नगरपरिषद होणे हा एक महत्वाचा मुद्दा आहे। त्यानंतर हिवरखेड येथे फक्त नगरपंचायत किंवा नगरपरिषदच आम्हाला पाहिजे नाही तर सुसज्ज सोयीसर जवळपास त्याला जो पाहिजे तो निधी पूर्ण करून आम्हाला त्या नगर परिषद किंवा नगरपंचायत आपण आज घोषणा करावी अशी आज अपेक्षा व्यक्त करतो। त्याचसोबत रुग्णालय मागे सुद्धा मी आपल्याशी चर्चा केली होती त्यासाठी ज्या आजूबाजू गावाच्या सर्व करून कुटुंब किती खाते आदिवासी पन्नास खाटेचं सध्या तर आपल्या रुग्णालय